झोपडी झाडूने झाडून झोपला. टकल्यांच्या टिनूने टवटवीत टरबूज टाचणीच्या टोकदार टोकाने टचकन टोचून टाकीत टाकली. ठाकूरद्वारच्या ठिगण्या ठमाकाकूंच्या ठसठशीत ठकीने ठाण्यातील ठणठणीत ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठडकावले. डहाळीवरचा डोकेबाज डोमकावळा डोहात डुंबून डुलत डुलत डवल्याने डाळीच्या डब्यात डोकावला. धालगज ढोलूने ढमाकाकूंच्या ढम्याला ढोपऱ्याने ढोकळ्याच्या ढिगामागे ढकलले. तुळजापूरच्या तुळपुरांच्या तुळजाने ताजी तुकतुकीत तोंडी तांबड्या तराजूने तोलून तापलेल्या तेलात तळली. थंडीत थरथरत थेरगावच्या थोरल्या धत्ते काकू थोडं थोडं थालीपीठ थाळीत थापून थकल्या. दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिनू दिल्लीच्या दोघांना दूर दूरची 10 दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून दमला. धायरीचे धडधाकट धाडसी धोंडोपंत धोडपकर धो धबधब्याखाली धोंड्याला धडकून धडपडली. नीरा नदीकाठच्या नानांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटच नेटक्या नातीला निळी नक्षीदार नऊवारी नेसवली. पेरूच्या पानातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपटाच्या पिल्लाला पोपलू पाचापूरकरने पटकन पितळी पिंपातले पाणी पळीने पाजले. फाजील फुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन फाल्गुनला फसवून फडताळात फेकला. बाजूच्या पोळ्यातल्या बडबड्या बबलूच्या बैठ्या बंगल्यामागच्या बगीचात बेधडक विनूने बिनधास्तपणे बकुळी शिजाच्या बाकाला बकरीला बांधून बघितले. भित्र्या भागूबाईने भुणभुण्या भानूच्या भुकेल्या भाचीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा भरवली. मधूच्या माझघरातील मोदक पात्रातील मोदक मनीमावने मजेत मधल्या मध्ये मटामटा मटकावले. यमुना काठच्या यमीने येवलाईंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले. रामपूरचा राजा राम रामपूरच्या राजवाड्यातील रत्नजडित रंगमहालात रम्य रात्री राजेश्री रागाच्या रियाजात रमला. लेल्यांची ललिता लांबण दिव्यावरचा लुकलुकता लोलक लांबून